आज आपण बनवणार आहोत दिवाळीच्या फराळासाठी चण्याच्या पिठाच्या करंज्या। आता त्यासाठी लागणारं साहित्य पाहू। अर्धा किलो मैदा, अर्धी वाटी बारीक रवा, 1 वाटी तूप, चवीनुसार मीठ। आता तूप गरम करून घेऊ। तूप गरम होईपर्यंत आपण मैदा, रवा आणि चवीनुसार मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊ। आता तूप आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे। चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊ। आता पीठ आपण हाताने चोळून घेऊन व्यवस्थित मिक्स करून घेऊ, म्हणजे गुठळ्या बिलकुल राहणार नाही। करंज्या व्यवस्थित खुसखुशीत होतात। आता थोडं पाणी घालून व्यवस्थित गुठळ्या मोडून घ्या आणि पीठ हाताने व्यवस्थित मळून घ्या आणि 1 तासासाठी ठेवून द्या। तोपर्यंत आपण सारणाची तयारी करून घेऊ। त्यासाठी 1 वाटी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे। आता त्याला आपण साधारण गोल्डन होईपर्यंत भाजून घेऊ। आता आपलं सुकं खोबरं साधारण गोल्डन झालेलं आहे। ते एका भांड्यामध्ये थंड होण्यासाठी काढून ठेवू। आता आपण 1 वाटी तीळ घेतलेले आहे, ते व्यवस्थित गरम करून परतून घेऊ आणि आवाज जरा तडतडीत आला का लगेच काढून घेऊ। हे मिश्रण थंड होईपर्यंत काजू बदाम बारीक कापून घेऊ। सुक्या मेव्यामध्ये आपण घेतलेले आहे काजू, बदाम, चारोळे, मनुका। आता आपण एका कढईमध्ये 2 चमचे तूप टाकून घेऊ। त्यात आपला सुका मेवा परतून घेऊ। स्लो गॅसवर सुका मेवा आपण परतून घेऊ। सुका मेवा आपला करपला नाही पाहिजे, व्यवस्थित हलक्या आगीवर परतून घ्या। आता लास्टला मनुका टाकून परतून घ्या। आता करंजीला लागणारं सारण बनवायला घेऊ। आता त्यासाठी भाजलेल्या चण्याचं अर्धा किलो पीठ घेतलंय। आता आपलं भाजलेलं सुकं खोबरं आणि तीळ मिक्स करून घेऊ। आता आपण पाव किलो बारीक चिरून गूळ घेतलेला आहे, तो पण व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि सुका मेवा पण मिक्स करून घेऊ। हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून एकजीव करून घेऊया। आता आपलं सारण तयार आहे। साठे करंजी बनवण्यासाठी साठा बनवायला घेऊ। त्यासाठी अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर, 2-3 चमचे तूप हे चांगले व्यवस्थित फेटून घेऊ। तुम्ही पाहू शकता साठा कसा आपला श्रीखंडासारखा व्यवस्थित घट्ट झालेला आहे। आता आपण पोळ्या लाटून घेऊ। आपण 3 पोळ्याची लेयर बनवून घेणार आहोत। त्यासाठी 3 पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत। आता साठा पोळीला सर्व बाजूने व्यवस्थित लावून घ्या। आता आपण त्याच्यावर दुसरी लेयर ठेवून घेऊ आणि व्यवस्थित हाताने दाबून घेऊ। आता दुसऱ्या पोळीवर पण साठा व्यवस्थित हाताने लावून घेऊ। आता आपली तिसरी लेयर पण लावून घेऊ। आता व्यवस्थित हाताने दाबून घेऊ। आता त्यावर परत साठा लावून घेऊन व्यवस्थित रोल करून घेऊ। आता आपला रोल तयार झालेला आहे।
अर्ध्या अर्ध्या इंचाचे पीस कापून घ्या. आता आपण साठे करंजी बनवायला घेऊ. कट केलेला पीस पातळ लाटून घेऊ. त्यात मधोमध सारण टाकून व्यवस्थित पाणी लावून गोल पाणी लावून घ्या. बरोबर मधोमध फोल्ड करून साईडने प्रेस करून घ्या. चिरण्याने साईड्सने कटिंग करून घ्या. अशाच प्रकारे सर्व करंज्या बनवून घ्या. तेल गरम झालेलं आहे. आपल्या करंज्या आता आपण तळून घेऊ. आता झाऱ्याने व्यवस्थित परतून घ्या दोन्ही साईडने. तुम्ही नवीन असाल तर माधुरी किचनला सबस्क्राईब करा. त्यामुळे तुम्हाला दिवाळीच्या स्पेशल फराळाच्या रेसिपी पाहता येतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. अशाच प्रकारे सर्व करंज्या तळून घेऊ. तुम्ही पाहू शकता कुरकुरीत आमच्या साठ्या करंज्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही नक्की आपल्या घरी ट्राय करा. आवडल्यास शेअर करा.